गोव्याला एक डॉक्टर ते असंच एक पाच होतं ते लागतं सर ते आता हे गुडघ्याचे पेशंट असतात ना ही साईड पण दुखते ना नाही फक्त इथेच दुखतं. इथे दुखते ना जीवला डेंजर नाही घ्या सर त्यामुळे आयडिया नंबरची जेड असतो बांधणी कसं आता या तुम्हाला मिनटं घेतो ह्याच्यावर तेल घालायचं नाही. हे घ्या तुम्ही ते हे घ्या मी प्रॅक्टिकल हे करतो घ्या ओके नंतर याला असं करायचं झालं तर ह्या पेशंटला जसं आपण बँडेजची पट्टी बांधतो ना सेम त्याच पद्धतीने घ्या तुम्ही ती क्रिया टाईट बांधायचं फक्त चालू करू. टाईट बांधायचं हां तर जेवढं ॲक्टिव्ह तेवढं सांगायचं बांधतो तसं ना